आर्थर रोड तुरुंगातून सदावर्ते यांचा ताबा सातारा पोलिसांकडे देण्यात येणार। ॲडव्होकेट सदावर्ते यांचा ताबा आता सातारा पोलिसांकडे जाणार आहे। आर्थर रोड तुरुंगामध्ये आता सातारा पोलीस दाखल झालेले आहेत। सातारा पोलिसांकडे गुणरत्न सदावर्ते यांचा ताबा देण्यात येणार आहे। ॲडव्होकेट सदावर्ते यांचा ताबा सातारा पोलिसांकडे देण्यात येणार आहे। सिल्वर ओकवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी गुणरत्न सदावर्ते यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे। दरम्यान सातारा पोलिसांनी सदावर्ते यांचा ताबा मागितला होता व न्यायालयाने त्याला परवानगी दिली आहे। गुणरत्न सदावर्ते यांना नेण्यासाठी सातारा पोलीस आर्थर रोड तुरुंगाकडे पोहोचले आहेत, तुरुंगात पोहोचलेले आहेत। आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत। मनोज, गुणरत्न सदावर्ते यांचा ताबा घेण्यासाठी सातारा पोलीस आर्थर रोड तुरुंगात दाखल झालेले आहेत, काय आहे सध्या तिथली परिस्थिती? हाव मग आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी घडामोड आहे, तुम्ही आता बघू शकता। आता आपण मध्यवर्ती कारागृहाबाहेर आहे, आथर रोड येथे जेलच्या बाहेर आहे। आपण इकडे बघू शकता की सातारा पोलीस अधिकारी हे आता आथर रोड जेलच्या बाहेर आलेले आहेत आणि त्यांनी काल न्यायालयापुढे गुणरत्न सदावर्ते यांची कस्टडी मागितलेली होती आणि न्यायालयाने त्यांना कस्टडी देण्यात सांगितली पण होती। त्यामुळे सातारा पोलीस हे आता मुंबईमध्ये कारागृह याच्या बाहेर आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर तुम्ही बघितलं तर चार गाड्यांचा ताफा देखील आलेला आहे। त्यांच्यावर पोलीस अधिकारी पण आलेले आहेत। त्यांना आज गुणवत्ते सदावर्ते यांची कस्टडी देण्यात येणार आहे, कारण की गुणवत्ते सदावर्ते यांनी साताऱ्यामधील दोन मोठ्या व्यक्ती यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, त्यावरती गुन्हा देखील त्यांच्यावरती सातारा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे। त्याची चौकशीसाठी गुणरत्न सदावर्ते यांची कस्टडी मागण्यात आलेली होती। त्या कस्टडीची चौकशीसाठी त्यांनी काल गिरगाव येथील दंडाधिकारी न्यायालय येथे कस्टडी मागितली होती। त्यांना दंडाधिकारी न्यायालयाने कस्टडी सोपवण्यात आलेली आहे। म्हणून सातारा अधिकारी पोलीस अधिकारी हे आता मुंबई मध्यवर्ती कारागृह येथे आलेले आहेत आणि आता ते थोड्याच वेळामध्ये गुणवर्ते सदावर्ते यांची कस्टडी घेणार आहेत। तसेच सदावर्ते यांच्या मोठी अडचणीमध्ये मोठी वाढ होत आहे, कारण की तुम्ही बघितलं तर शरद पवार यांच्या एसटी कर्मचाऱ्यांचा जो हल्ला केला होता त्याच्यामध्ये कामगारांना भडकवण्याचा कट हा सदावर्तेंनी रचला होता। तसेच सदावर्ते यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप देखील होत आहेत आणि तसेच काल सदावर्ते यांची कस्टडी देखील सातारा पोलिसांनी मागितली। त्यासाठी कस्टडी घेण्यासाठी सातारा पोलीस अधिकारी हे मोठ्या प्रमाणामध्ये आथर रोड जेल बाहेर आलेले आहेत। तुम्ही बघू शकता माझ्या समोरचे पण दृश्य की पोलीस अधिकारी हे बाहेर आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ते सदावर्ते यांना सातारा येथे घेऊन जातील आणि साताऱ्यामध्ये घेऊन घेतील, सातारा सत्र न्यायालय येथे दाखल करतील आणि त्याच्यानंतर त्यांची कस्टडी मागतील आणि त्याच्यानंतर ते चौकशी करतील आणि त्या चौकशीमध्ये अजून काय काय खुलासे येतील ते पण पाहणं गरजेचं आहे। उमा, मनोज, सातारा पोलीस आर्थर रोड तुरुंगाच्या बाहेर दाखल झालेले आहेत, पोहोचलेले आहेत, तर सातारा पोलिसांकडून कुठली अधिकृत प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली का आतापर्यंत? उमा, अद्यापही सातारा पोलीस अधिकाऱ्यांना कोणतीही माहिती भेटलेली नाही आहे। सातारा पोलीस अधिकारी या मध्यवर्ती कारागृहाबाहेर येथे आलेले आहेत आणि आता येथे थोड्याच वेळामध्ये न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदावर्ते गुणरत्न यांना सातारा येथे घेऊन जातील आणि तिकडे त्यांना सत्र न्यायालयामध्ये हजर करतील आणि त्यांची कस्टडीसाठी मागणी करतील। तिकडे कस्टडी घेऊन त्यांची चौकशी होणार आहे, कारण की गुणरत्न यांनी तिकडील मोठी व्यक्ती यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केले होते, त्या व्यक्तीवरती गुणरत्न यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। त्या गुन्ह्यासंदर्भात ही चौकशी होणार आहे आणि त्या चौकशी दरम्यान काय काय घडामोडी समोर येते हे पण पाहणं गरजेचं आहे, कारण की अद्याप तुम्ही बघितलं तर काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या घरावरती जो हल्ला करण्यात आलेला आहे एसटी कर्मचाऱ्यांनी, त्यामध्ये भडकवण्याचं कारस्थान हे सदावर्तेंनी केलं होतं असं समजलं जात आहे। त्यामुळे हा हे कट रचताना सदावर्तेंनी आपल्या बिल्डिंगवरती हा बिल्डिंगच्या टेरेसवरती हा कट रचला होता आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नी या देखील समाविष्ट होत्या, पण त्यांच्या पत्नी अद्यापही फरार आहे। त्यांची तपास पोलीस अधिकारी करत आहेत की अद्याप काय काय गोष्टी समोर आहेत हे पण पाहणं गरजेचं आहे। उमा जी, मनोज, सध्या त्या ठिकाणी नेमक्या काय हालचाली पाहायला मिळतात, नेमका कसा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आलाय? तुम्ही बघू शकता उमा,
तुम्ही बघू शकता मुंबई मध्यवर्ती कारागृहाबाहेर मोठ्या प्रमाणामध्ये सातारा पोलीस अधिकारी हे जमा झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ते आपली कागदो प्रक्रिया पूर्ण करून गुणरत्न सदावर्ते यांना साताऱ्यासाठी नेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे सातारा पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा लागलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर चार गाड्या देखील आलेल्या आहेत आणि काही मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी देखील आलेले आहेत आणि ते काहीच थोड्या वेळामध्ये गुणरत्न सदावर्ते यांची कस्टडी घेणार आहे आणि त्यांना सातारा येथे नेणार आहेत. जी मनोज, याबरोबरच सरकारी वकिलांनी गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील या देखील फरार असल्याचा दावा केला आहे. याबाबतची काही अधिक माहिती समोर आली आहे का? काल उमा दंडाधिकारी न्यायालयामध्ये यांना बोलवण्यात सुनावणी होती. त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादामध्ये सदावर्ते यांनी कट रचलेला होता असं समोर आलं. त्याचप्रमाणे सदावर्ते यांच्या राहत्या इमारतीमध्येच्या टेरेसवरती हा कट रचण्यात आलेला होता. या कटामध्ये सदावर्तेंच्या पत्नी जयश्री पाटील ह्या देखील समाविष्ट होत्या आणि त्यामुळे ते त्यांची पण प्रक्रिया होणार होती. म्हणजे पण जयश्री पाटील हे फरार आहे, अद्यापही त्यांचा कुठे आहे ते माहिती नाही पोलीस अधिकाऱ्यांना. पोलीस अधिकारी चौकशी करत आहेत पण अद्याप माहिती पडत आहे की जो शरद पवार यांच्या घरी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये भडकवण्यामध्ये गुणरत्न सदावर्ते बरोबर त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांचा देखील मोठा हात होता. तसंच नागपूर कनेक्शन कुठे जोडलं जात होतं, नागपूरमधील काही व्यक्तींना देखील अटक करण्यात आलेली आहे. तसंच पुण्यामध्ये काही पत्रकार देखील अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्याकडनं मोठी चौकशी होणार आहे आणि ह्या गोष्टीमध्ये अद्याप काय काय समोर येईल हे पण पाहणं गरजेचं आहे. पण अद्याप तरी पोलीस जयश्री पाटील यांची चौकीसाठी तपास सुरू करत आहेत. कारण की जयश्री पाटील पण ह्या कटामध्ये समाविष्ट होत्या. ज्या पवार यांच्या घरी हल्ला झाला तो पूर्णपणे जाणूनबुजून रचलेला कट होता आणि त्यामध्ये जयश्री पाटील यांचा मोठा पण हात होता. त्यामुळे पोलीस अधिकारी चौकशी करत आहेत. अद्याप आता बघितलं तर मोठी बातमी हीच आहे की सातारा पोलीस अधिकारी यांनी सदावर्ते यांची कसडी मागितली आहे. कारण की तिकडच्या मोठ्या नेत्यांवरती त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यावरती त्यांच्यावरती गुन्हा देखील झालेला होता. ते त्यांचा ताबा घेण्यासाठी सातारा पोलीस अधिकारी हे अत्यारूढ कारागृह बाहेर आलेले आहेत आणि थोड्याच काही क्षणामध्ये ते सदावर्ते यांना घेऊन सातारा येथे घेऊन जाते. जी मनोज, अर्थ रोड तुरुंगाच्या बाहेर नेमके कोणकोणते पोलीस अधिकारी उपस्थित आहेत याबाबतची काही माहिती आहे का? उमा, तुम्ही आता बघितलं तर अत्तर रोड जेलच्या बाहेर सातारा पोलीस अधिकारी आणि मुंबई पोलीस अधिकारी यांच्या मोठ्या प्रमाणात फौज पाटा तयार करण्यात आलेला आहे. कारण की इकडे कोणतीही हालचाल होऊ नये आणि कुठे वातावरणामध्ये काही होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेन की जसे पोलीस अधिकाऱ्यांचे दृश्य दाखवावे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त केला आहे. कारण की एसटी कर्मचारी आणि शरद पवार यांच्यावर घरावरती हल्ला केलेला तर कुठे याच्यामध्ये बिघाड होऊ नये त्यामुळे मोठा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. आणि पोलीस अधिकारी हे आता सातारा पोलीस अधिकारी असेल तसेच मुंबई पोलीस अधिकारी असेल हे कारागृहात बाहेर आहेत आणि त्यांची काही प्रक्रिया सदावर्ते यांची आतमध्ये चालू आहे. ती प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती ती सदावर्ते यांना सातारा पोलीस येथे नेण्यात येईल. जी मनोज, नक्कीच याबाबतची प्रत्येक घडामोड अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊयात. तुर्तास तुम्ही घेतलेल्या आढाव्यासाठी धन्यवाद.